हॅलो. दुःख अडवायला उंबरा सारखा, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. मला घडवायला, रसिका तुमच्यासाठी आहे का, मला घडवायला त्या हिऱ्या सारखा, मला घडवायला त्या हिऱ्या सारखा, रसिक पाहिजे मला तुमच्या सारखा, रसिक पाहिजे मला तुमच्या सारखा. कलाकार मी हजारात तोडका मोडका, तरी तुमच्या सर्वांचा मी आहे लाडका. हाय सदा तुमच्या मी मायेचा पारखा, हाय सदा तुमच्या मी मायेचा पारखा. रसिक पाहिजे मला तुमच्या सारखा. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बंधूंनो, मला वाटतंय या मंडळाने, या गावाने मला खूप प्रेम दिलं आणि माझ्या रसिक बंधूंचं प्रेम दिलंय. 4-5 वर्षापूर्वी इथं माझा कार्यक्रम झाला असेल, आपल्याला आठवत असेल. आणि पुन्हा मला आयोजक जरेमरी तिसाई प्रसन्न, जरेमरी तिसाई देवस्थान, तिसगाव, कल्याण पूर्व, श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ आयोजक समिती, आयोजक कोजागिरी पौर्णिमा, शुभेच्छुक सन्माननीय आमदार श्री गणपत काळू गायकवाड साहेब, आधारस्तंभ श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सौ सुलभाताई गणपत गायकवाड आणि या सर्व आयोजकांना, मंडळाला, माझ्या माता भगिनींना शाहीर मानाचा मुजरा. बंधूंनो, माझे मित्र आदरणीय संध्याजी गायकवाड साहेबांनी फोन केला का भुरसाहेब कोजागिरीचा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी याल काय. तर त्यांना बोललो, मागच्या वर्षी तुम्ही बोलवलं, मला प्रेम दिलं, तसं असा सुद्धा बोलवतात, प्रेम देत आहे. तेव्हा संदेश भावांचं पण हार्दिक स्वागत करतो. आणि बंधूंनो, आणि या ठिकाणी तुम्ही सत्कार केला त्या आदरणीय कॅबिनेट मंत्री शुभाजी साहेब यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा. बंधूंनो, मला 20 वर्ष ढोलकीचे साथ देतात ते सनमजी किल्लेकर, ॲक्टोपॅड तांबेजी, ऑर्गन संदीप जाधव आणि बँजो कांबळे, सागरचे कांबळे. आणि बंधूंनो, कवी, बऱ्याच वर्ष आम्ही एकत्र असतो असे बंधू कवी वस्ताद प्रवीणजी शेळके. आणि आम्हाला बंधूंनो, आतापर्यंत सतत कार्यक्रम होतात आणि आम्हाला सुखरूप घेऊन येतात ना जातात ते बंटीजी वारंगे. आणि मला कोरेची साथ देतात प्रवीण शेळके, गायक विनोद भुईर, शरद साळवी. आणि बंधूंनो, या ठिकाणी खरोखर तसेच दिवेश पाटील, देवेश, हे सुद्धा उत्तम व्यंजन वाजवतात. ते कुठेही कार्यक्रम होते ते माझ्यासाठी येतात. तसेच रोहावरून इथे आलेले माझे खास मित्र राजा गवळीचे साडू, अनिकेतजी तटकरे सुद्धा इथे आहेत, त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत करतो. आणि दुसरं सांगायचं म्हटलं म्हणजे आमच्या प्रतिस्पर्धी खूप सुंदर त्यांनी कार्यक्रम केला, मुली चांगल्या डान्सर नाचल्या. आणि
म्युझिशियन सुद्धा चांगलं त्यांनी वाजवलं, पण बाई दम देऊन गेल्या. काय म्हणाल्या? मी कल्याणची आहे, मी कवालीवाली आहे. बाई तुम्ही तर कवाली, मी पण मावालीच आहे. कारण मला कोणी दम दिलेला चालत नाही. असू द्या, तुम्ही कवाले केले असतील. माझं 55 वय चालू आहे, माझ्या 40 वर्ष मी कार्यक्रम करतोय. मला भरपूर तुम्ही सुद्धा लेडींनी प्रेम दिला, गायकांनी प्रेम दिला, रसिकांनी प्रेम दिलं. आज सुद्धा बंधूंना मी गातो हे आपल्या आशीर्वादाने. आज कुठलाही सांगा कलाकार 40 वर्ष आता गातोय का परंपरेने ठेवलं काय चालू, पण आशीर्वाद भगवंतांना तुमचा सर्व माय बापाचा आहे. म्हणून सांगायचं आहे की ब्रह्ममायेचा वाद घालता जन्म गेला वाया, ब्रह्ममायेचा वाद घालता जन्म गेला वाया, शतकोटी वर्ष संपली तरी नाही कळला मूल पाया. जसं शंकर पार्वतीचं भांडण होतं, तसंच आपल्या घरामध्ये नवरा बायकोचं भांडण होतं, आपण विसरून जातो. तसं इथलंच आहे. म्हणून आम्ही काही कलाकार दोघं जण द्याल ते चांगलं तुम्ही घ्या, वाईट असेल ते आमच्याकडे आम्हाला परत द्या. आमच्या प्रतिस्पर्धी त्यांचे मिस्टर तबला खूप वाजवतात, महेंद्रजी शिंदे. त्यांचा मुलगा सुद्धा आलेला आहे. आणि आपण बघितलं असेल, माझा एकच ढोलकीवाला आहे, एकच व्यंजवाला आहे, कॅशवाला एकच आहे. बाईने 2 ढोलकीवाले आणले, एक तबलावाला आणलाय. असू द्या, प्रत्येकाची कला असते. कारण प्रत्येकाचा इलाका असतो, तो त्याला काय वाटतं, आता माझा इलाका आहे, त्या मी सरस झाल्या पाहिजे. असू दे, माझा आशीर्वाद तुम्हाला मॅडम. आणि खरोखर दादा तुमचे साऊंड खूप सुंदर आहे. कारण आमच्या सतत नवरात्रीला कार्यक्रम चालू होते, आवाज जरी बसलेला असं आज तुम्ही बोलू शकताय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रामाई यांना विनम्र अभिवादन करून आमचा कार्यक्रम आम्ही सादर करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे. सत्कर्मयोगी वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. बंधूंनो, अनेक रत्नागिरी कोकणातले शाहीर शक्तीवाले तुरेवाले आले असतील. माझे रक्षक बंधू सुद्धा दूरवरून आले, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. आणि खरं सांगायचं म्हटलं माझ्या बंधूंनो, मी आज 40 वर्ष कार्यक्रम करतोय, परंतु असं आयोजन, अशी बसण्याची माझ्या रक्षक बंधूंची खुर्चीवर सोय अजूनपर्यंत कोणी केलीच नव्हती. मोजक्याच खुर्च्या असतात. आयोजकांसाठी जोरदार टाळ्या पाहिजे बंधूंनो. खूप सुंदर आयोजन आहे. हरण्या सोडण्या ग्रुप वसार, जय गणेश नाच मंडळ वसार, तोरेवाले बारी जोरात करा. 200 रुपये नाचमंडळ क्षेत्राचे धन्यवाद. तसेच ये ये राधा मी आहे वसंत तुझी माझी गाठ, पहिल्यांदा ये ऐकून घे एवढा घे ऐकून झोकत, एवढा ना बंद कर तुझा छंदही राधा. शाहीर मुकुंदा, गुरुनाथ परशुराम मडवी, मुक्काम काकडवाळ, 100 रुपये नाचमंडळ क्षेत्राचे धन्यवाद.
बैठ लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। तुझे मिलने को शिरडी नगरी में आया हूँ साई, तेरे दरबार में आके मेरा महिला बदन पवित्र हो गया है साई। तेरी सुंदर मूरत पाकर मैं धनवान हो गया है साई। तेरे पवित्र चरण छूकर तेरे चरणों का दास हो गया है साई। भिखारी को झोली भरने वाला साई बाबा तू है, अपराधी को दया करके चरणों में लेने वाला साई बाबा तू है। जब आता है भक्त तेरे दरबार में दुआ देने वाला साई तू है। गरीबों के जीवन का अंधेरा दूर करने वाला साई बाबा तू है। साई नाथ अंतरिया मिस्मरी तो